वसईतील बापलेकाच्या आत्महत्या प्रकरणात 11 जणांना अटक। जमिनीच्या वादातून झालेल्या ब्लॅकमेलिंगला कंटाळून आत्महत्या। सुसाईड नोटमध्ये लिहिलेल्या नावांवरून आरोपींना अटक। बीडमधील बेलखंडी पाटोदा नागझरी या गावांमध्ये रात्रीच्या वेळी मुसळधार पाऊस, पावसामुळे बिंदुसरी नदीला पूर। जळगावातील मुक्ताईनगरच्या वडोदा सातपुडा पर्वतरांगेत जोरदार पावसानं नद्या नाल्यांना पूर, 3 बसेसही अडकल्या। केळी मका कापूस जमीनदोस्त। नाशिकच्या रामकुंड परिसरात पाणी पातळी वाढत असताना भाविकांचा जीवघेणा खेळ, दर्शन आणि पर्यटनासाठी आलेल्या तरुणांची पाण्यामध्ये ही मस्ती। अमरावतीच्या खोलापूरमध्ये पूर्णा नदीपात्रात युवक बुडाला, कोटेश्वर मंदिराजवळ मित्रांसोबत अंघोळीला जाताना ही घटना। बचाव पथकाकडून मृतदेह शोधण्याचं काम सुरू। पुण्याच्या खेड तालुक्यातील भामा आसखेड धरण अखेर 100% भरलं। धरणातील पाण्यावर अवलंबून असलेल्या सर्व शेतकरी, उद्योजक आणि नागरिकांमध्ये समाधान।